आपण आज पोचलेलो आहे टेंभुर्णीमध्ये. आपल्या पाठीमागं जे ग्राउंड दिसतं त्या ठिकाणी आपला एक मित्र प्रॅक्टिस करतो, ती म्हणजे स्टंटची. तर यांच्याकडे एक दोन बाईक आहेत, एक ns200 आणि एक डिस्कवर 135, सॉरी पल्सर 135. तर आपण आता 5 मिनिटात त्यांच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट साधूया. नमस्कार मित्रांनो, मी तर प्रकाश जगताप, आपल्या लाईफ ऑन यूट्यूब चॅनलवरती आपलं सरचं स्वागत आहे. तर आज आपण टेंभुर्णी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपल्यासोबत एक नवीन बाईक आहे. तर ही बाईक आहे ते गणेश रायडर बॉय असं एक त्यांचा यूट्यूब चॅनल आहे. तर या यूट्यूब चॅनलवरती आपण पाहू शकता की रायडिंग रिलेटेड आणि बाईक रिलेटेड स्टंट अशा प्रकारे त्यांनी एक सेटअप बनवलेला आहे त्यांनी. तर प्रॅक्टिस पॉईंट तुम्ही पाहू लांब आहे, मोठा आहे आणि हे त्यांच्या मित्राचंच आहे प्लॉटिंग. त्या ठिकाणी ते प्रॅक्टिस करतात. आपण गणेश रायडर बॉयशी थोडंसं 5 मिनिटाचे मुलाखत घेऊया. प्लीज वेलकम गणेश सर, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. थँक्यू. तर हाय मित्रांनो, मी आहे गणेश रायडर बॉय. मी एक प्रोफेशनल स्टंट रायडर आहे आणि आमचं एक बोलणं लई दिवसापासून चालू होतं की एक स्टंट व्हिडिओ आणायचा, पण ते काही काम असल्यामुळं आम्ही आणून नाही घेतलो. तर ते आज आले आहेत आमच्यापाशी आणि ती त्यांच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो पूर्णपणे स्टंट रायडिंग कशी असते, कशी करायची असते, त्याला कुठलं सेफ्टी गिअर लागतं वापरायला, हे तुम्हाला मी पूर्णपणे सगळं सांगणार. कुठले स्टंट कशी करायचं इथून पुढून तुम्हाला सगळे स्टंट मिळतील शिकायला. जर तुम्हाला व्हीली शिकायचं तर व्हीली शिकवतो आम्ही, स्टॉपी शिकवतो तर स्टॉपी शिकवतो, रोलिंग स्टॉपी, ड्रिफ्टिंग, तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला कुठला स्टंट पाहिजे फक्त खाली नुसतं कमेंट करून सांगा. तन्मय प्रकाश जगतापला तुम्ही यांना फक्त कमेंट करून सांगा तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा आहे आणि तुम्हाला कुठला स्टंट शिकायचा आहे. ह्याच्यावर जर तुम्ही नुसतं कमेंट जर टाकले तर तुम्हाला दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ बनवून लगेच तुम्हाला बघता येईल. तर हे आले आहे टेंभुर्णीमध्ये, मी आहे टेंभुर्णीमधून. तर तुम्ही पाहू शकता इकडे आपला मोठा प्रॅक्टिस पॉईंट आहे आणि ही आपली आहे गाडी पल्सर ns200. तर मी हिला पूर्णपणे स्टंट बाईक बनवलंय. तरी हिला अजून काय थोडी हात कमी आहे. जसं की तुम्हाला तर माहिती असेल की एक स्टंट बाईकमध्ये हँड ब्रेक लय महत्त्वाचा आहे. तसं मी अजून त्याला हँड ब्रेक नाही बसवलेला. महत्त्वाचे सेफ्टी गिअर म्हणजे मी बसवलेले, क्रॅश केज बसवलेले, व्हीली बार बसवलेला आहे आणि एक सपोर्ट. जरी गाडी जरी आपली पडली तरी आपल्या गाडीला कुठेही काय होत नाही आणि तशी गाडी एकदम टाकाटाकमध्ये, गाडीचं काही टेन्शन नाही. आणि तुम्हाला जर R15 वर जर स्टंट करायचे असले तर करायचे ना स्टंट. R15 वर करायचे ना आपल्याला 2-3 आपण व्हिडिओ बनवून टाकूयात डायरेक्ट. ओके, त्याला दाखवूयात आपण काय करतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ जर जास्त लाईक आला, जास्त चांगला सपोर्ट जर आला तर तुम्हाला मोरच्या व्हिडिओमध्ये जे मोहर नाही जे व्हिडिओ आहे तुम्हाला त्यातमध्ये एकदम खतरनाक रायडिंग बघायला मिळेल. ती पण ह्या गाडीवर आहे, वेगळीच गाडी असतं. कमेंटमध्ये नक्कीच सांगा ती कुठली गाडी असणार आहे. एकदम खतरनाक रायडिंग तुम्हाला बघण्यात मिळेल, ती पण दुसऱ्या गाडीवर. आणि मी पण असं गणेशला बोललोय की मला पण थोडेसे स्टंट वगैरे शिकवा, कारण की कधी उपयोगी पडतील, काय होईल सांगता येत नाही. आपणही ट्राय करूयात. ओके, तर मी ह्यांना जेवढं माझ्याकडून होता होईल एवढं मी ह्यांना स्टंट शिकवण्याचा प्रयत्न करेन, कारण की आम्ही आता जवळची दोस्त झालेलो आहे. आमचं येणं जाण्याचं चालू राहण्याकमेंट. तर मी ह्यांना कुठलंही न लागता पूर्णपणे सेफ्टी गिअर घालून स्टंट शिकवणार आहे. तर तुम्ही असे स्टंट करायचं बिलकुल असे प्रयत्न करू नये, कारण की स्टंट जे आहे आम्ही प्रोफेशनल असतो. आमच्या गाडीला काय होत नाही, तुम्ही बघू शकता. आमच्या गाड्या पडल्या तरी आमच्या गाडीला काय होऊ शकत नाही. तुम्हाला 1 मिनिट मी दाखवतो. माझी गाडी जरी पडली तरी माझ्या गाडीला काही होत नाही. पाहू शकता मी माझ्या गाडीला कशा प्रकारे सेफ्टी गिअर सगळे केले आहे. तर माझी गाडी मी आता तुमच्यासमोर सोडून दाखवत आहे की माझ्या गाडीला काही होत नाही पडलेले. तर तुम्ही जर असे स्टंट करायचे जर प्रकार केले काय असं प्रयत्न केला तर तुमची गाडी पडू शकते आणि तुमच्या गाडीत नुकसान होऊ शकतं, तुम्हाला पण लागू शकतं. तुम्ही बघा माझ्या गाडीला काही होत नाही. ओके, माझी डायरेक्ट नाही, कारण जे मी वाटते तुम्ही बघू शकता. इकडे पाहू शकता तुम्ही माझी गाडी कशावर टेकलेली आहे. तुम्ही बघा एक बार एक फुट ड्रेस आणि या आपण जे केला आहे याला क्रॅश गार्ड. तर ह्याच्यामुळं गाडी कुठंच काय होत नाही, कशी पण पडू द्या गाडीला काहीच होत नाही आपल्या. त्या पाहिजे मी महत्त्वाचं बघून घेतलंय. आणि जर तुम्हाला जर करतात जर तुम्ही कुठंतरी तास लावा किंवा शिकायचं असेल तर आमचे व्हिडिओ पण तुम्ही पाहून शिकू शकता. पूर्णपणे स्नील गार्ड लावून, हँड ग्लोव्स घालून, हेल्मेट घालून हे स्टंट ट्राय करा. जर तुम्हाला शिकायचं तर तुम्हाला 2 मिनिटामध्ये आम्ही एक स्टंट दाखवतो स्टंट कशी करायची. गणेश रायडर बॉयला विचारूयात की तुम्ही कोणते सेफ्टी गिअर्स वापरतात आणि या स्टंट करताना तुम्ही किती वेळा पडला आहे
तुम्हाला लागले का नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, स्टंट म्हणजे काय खेळ नसतं या. स्टंट म्हणजे पडापडीचा एक थोडक्यात भागाला, कारण की आपण पडतो आपल्याला लागतो. असा कुठला रायडर नाही की जे स्टंट केलं आहे तर ते नाही पण असं काही झालं नाही. तर तुम्ही पाहू शकता इथं, हे बघा माझ्या हाताला हे पाहू शकता इथं लागलेलं आहे, इथं लागलं आहे. असं बऱ्याच ठिकाणी मला लागलं आहे. आणि तेव्हा इथं आपल्याला जुळत नव्हतं, तेव्हा आपण उलटपणा करत जाऊन रस्त्यावर जसं आपला नॉलेज आलं स्टंट मधलं की आपण शिकतो. आपल्या यामध्ये मोर लांब जायचं, मोठे पायरी चढायचं, एकदम वेगळा भाग म्हणजे काय कंडिशन काढायची करायची. तर आपण तुम्हाला दाखवतो आपला हात एवढा चांगला घातला कारण की आपलं असं असतं. हँडग्लोव्ह म्हणजे खूप म्हणजे आतमध्ये लोखंड असतंय, त्याला काही होत नाही. पाठीमागं लोखंड असतंय, त्याला आपण हँडग्लोव्ह ते घातलं चालतं. आणि महत्त्वाचं आहे हे हाताचा हे स्क्रीन आहे, ती आहे ते आपण इथं हाताला बसतं, पाहू शकता. हे असं इथं हाताला बसतं. आपण जरी बोललं तर आपल्याला कुठंही काय होत नाही. पाहू शकता मी पायाला पण स्क्रीन लावला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर तुम्हाला मी दाखवतो कुठले स्टंट कसे करायचे. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला आपण व्हिडिओ चालू करू. गणेश सर, या ठिकाणी आपली प्रॅक्टिस भरपूर प्रमाणात टायर घासून केलेली आहे. कारण की आपले जे स्टंट ट्रिक आहे ते आपण खूप रॅपिडमध्ये करत असतो. इतकी खतरनाक स्टंट रायडिंग करत असतो. तुम्ही टायर बघू शकता, हे टायर टाकून मला फक्त एकच महिना झाला, एकच महिना. एका महिन्यामध्ये टायर पूर्णपणे आणि तुम्हाला मी दाखवतो, बघू शकता तुम्ही. आणि हे कशामुळे झालं इतकं काळ इथं मला व्हिडिओमध्ये लगेच तुम्हाला कळून की तुम्ही म्हणता बरोबर आहे बरं हे कशामुळे झालं की खतरनाक स्टंट रायडिंग आहे. तुम्हाला दाखवतो एकाच मिनिटामध्ये तुम्ही अजिबात करू नका, कळलं ना, नाहीतर पडतंय. आता स्टंट करणार आहे ती स्टंट तुम्ही करू नका.
डेंजर स्टंट आहे तर तुम्ही बिलकुल बी कर नका, नाही तर तुमची हाडकं मोडतील. खरं सांगतो का. तुम्ही बघू शकता माझ्या गाडीचा एअर कूल्ड इंजिनचं जे पंखाचा असतो रेडिएटरचा तो सध्या इंजिनला थंड करतो. तुम्ही आवाज ऐकू शकता. तर आपली गाडी तर आपण जेव्हा गाडी एका हातावर बिघवली तेव्हा माझ्या गाडीचं इंजिन खूप जास्त गरम झालं. त्यामुळे सध्याला इंजिनचं टेम्परेचर आहे ते लय गरम झाले गाडी. त्या पाहिजे सध्याला गाडी माझी गार होऊ द्या. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की तुम्ही बघता ह्या